आपण चाललोय माझ्या मामाच्या गावी, ज्याचं नाव आहे देवली। एक नंबर गाव आहे, तुम्हाला खूप आवडणार आहे, मी गॅरंटी देतो। शुभू फॉरेनला आल्यासारखं वाटतंय ना? हा बघ देवली जवळचा ब्रिज आला। तर मंडळी आता आपण इलो आहोत देवलीच्या बीचकडे। बघा कसलो जबरदस्त नजारा लागतो रे। सुपर्ब लाईट आहे, फोटोग्राफीसाठी एक नंबर। चला आता देवलीकडे जाऊया। तो पक्षी बघ, पक्षी बघ। तर फायनली आपण इलो आहोत आपल्या आजोळी। यो बघा मध्ये तडमडता रे बाबा, शूट करू दी यो दुसरो। मित्रांनो आता मी तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी व्ह्यू दाखवणार आहे। ढॅन तर हे आहे माझं आजोळ, निसर्गाच्या कुशीत वसलेलं, आणि त्याच्या समोर हे व्हाळ। खूप स्वच्छ सुंदर पाणी आहे, आपले पाय पण दिसतात, आणि ही सुंदर झाडं। चला आता घराकडे जाऊया। हाय इथे होय, ये इथे छोटीशी राघवी। राघवी हाय कर, हाय कर, हाय कर। आणि हे आमचे आजोबा, आजोबा हाय करा। टाकडा काय कर्म अजून हाय करा सगळ्यांका। चला आता बाहेर फिरून येऊया। ही असा बावडी, या झाडांमधून ही छोटीशी पाऊलवाट गेली आणि त्याच्या समोर असा यो सुंदर व्हाळ। मित्रांनो इलो आम्ही आहोत व्हाळात। ही बाभळीची झाड आहे, आणि तिथे माझ्या मामाचं घर। तर मित्रांनो मी आलोय माझ्या मामाच्या गावी, म्हणजे देवली केलंय हो। मस्तपैकी निसर्गाने नटलेलो परिसर असा, तुमका खूप आवडतो। अरे भाई चल जल्दी, कल सुबह पनवेल निकलना है। तर मित्रांनो आता आपण इलो या सुंदरशा खाडीजवळ। मगाचा जो व्हाळा तो या खाडीक येऊन मिळता। खूप सुंदर खाडी हा, निसर्गाने नटलेली। ह्यो असा चिपीचं विमानतळ। चलो बाय बाय देवली, सूर्यास्ताचा टाइम झालाय, चलो बाय बाय। मित्रांनो आज सकाळी उठल्या उठल्या माझ्या बहिणीने मला सांगितल्यान की आज आपण मामांकडे जाऊचा हा। माझ्या काकीचे भाऊ, म्हणजे एक कुंभारवाटिक राहता आणि दुसरी पण कुंभारवाटिकच राहतो, दुसऱ्या काकीचे भाऊ पण। तर आज आम्ही त्यांच्याकडे जातलो, चला जाऊया। सकाळी सकाळी कुंभारवाटिक जाताना बाईकवरून यो काय रस्तो गावता। आहा ही सूर्य किरणा, हे पक्षी बघ। ह्या असा आमच्या संगीता आकीचा माहेर। ही तुळस, डॅन यो हा कुमार माटीचो अननवाळ, सगळ्यात स्वच्छ वाळ। पाणी बघितलंस ना किती स्वच्छ नितळा बघा। हे जरा आपले ब्युटी शॉट्स, आणि ही असा रियालिटी बघा। तडमडता रे मेलो, अरे हळू हळू निवांत ये मेल्या। आता आपण इलो होतो अननवाळाक, मालवण पासून 2 ते 3 किलोमीटरवर असा। 5 ते 6 किलोमीटर मेल्या। एक सुंदर असा गाव आणि हा सुंदर असा व्हाळ। चला आता आपण जेवूक जाऊया। जी कशी असस? एकदम मजेत ना? जेवण झालं? जेवण झालं? व्हाळाकडे जाऊन येऊ का? होय होय व्हाळाकडे जाऊन ये। चला व्हाळाकडे जाऊया। ह्या होता आमच्या सुषमा काकीचा माहेर। व्हाळाकडे जातो आम्ही।
पाटल्यादाराकडून ह्यो सुपब व्हाळ हा. तर आता आपण चाललो आहोत कुंभारमाठच्या व्हाळावर. चला. चारी बाजूने वनराईने नटलेलो असो ह्यो परिसर आणि ही छोटीशी पायवाट त्यातून गेलेली. हे बघ, या वळणाचे रस्ते पावसाळ्यात जरा सांभाळून. पण खाली उतरताना किंवा वरती चढताना अजिबात थकवं लागणार नाही. कारण काय, वातावरण एकदम फ्रेश. ही बावडी असा आणि ह्या बिरामना. खाली उतरून आल्यावरती ज्या काय डोळ्यात दिसला तर अवर्णनीयच होता. हे सुंदर सो व्हाळ. काय मासे वरून येऊन जे पडतात ना ते खालून परत वरती उडी मारायची. तर या कॅमेऱ्यात ती ब्युटी एवढी मावना नाही, पण तुम्ही हे प्रत्यक्षात येलात तर तुमका समजताला चारी बाजूने झाडा आणि मधो यो सुंदरसो वाळ. दात काढ मेले. टाटा बाय बाय. हे बघा किती घनदाट जंगल हा, या तुमका आता कळलाच असताला. पण हे प्रत्यक्ष गेल्यावरती अजून त्या घनदाट वाटता. काय कॅमेऱ्यात तेवढा मावना नाही ना म्हणान, पण खूप मस्त वाटता. हे चालू वातावरण एकदम फ्रेश असल्यामुळे चांगलं ऑक्सिजन मिळतं. एवढ्या एवढ्या हाईटला भिंती आहेत ते दिसते. ह्या हाईटला एवढ्या दिसत नाही पण हां, इथून जायची वाट, दरवाजा वगैरे काय नाही इथे. इथे बुरा बांधायची. हे आमचं गाईड. ही वाट जवळजवळ 150 ते 200 वर्ष जुनी असतली मित्रांनो. यो कोकणात प्रत्येक जागी तुमका असा गावतला हे सुंदरशे वाट. हा बघा पाऊस इलो. हां छत्री दी मेल्या. हां तू पण जा रे छत्रीत. हे बघा झाड मोडलं आहे. चल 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 ठेव साईडला ठेव चल. आणि आता आपण इलो परत घराकडे. झावळं किती सुंदर लावले आहेत बघा. हो दरवर्षी असता. हाजी इलो. होय. तर मित्रांनो आम्ही चाललो गोवळ्या वांगडा. खाय चाललो? हिडन वॉटरफॉल. हिडन वॉटरफॉल. द हिडन वॉटरफॉल. ढॅन. तर मित्रांनो आपण फायनली पोचलो असो हिडन पॅराडाईज म्हणजेच चांदेरचो धबधबो. किती नितळ पाणी आहे, पाय पण दिसतात. हाँ ये कर लो पहले, बड़े लोग हैं पहले ऐसे करते होंगे. ये भी ठीक है.
कसं वाटलं? दादा आमचा हाय कर ना. तर मित्रांनो मस्तपैकी आमचा हा हिडन वॉटरफॉल झालेला आहे. आता चाललोय आम्ही आमच्या घराकडे. चलो चलो मारवण दाखव रे सगळं. रिक्षा एक्सप्लोरिंग. ह्या असा अंगणेवाडीचा मंदिर. कसे आहात? बरे ना? आता आले. तर मंडळी हो होतो आपलो कोकण दौरो. शॉर्ट अँड स्वीट. बऱ्याच दिवसाने गावा किल्ल्यावरती खूप बरा वाटला. आपल्या माणसांका भेटक गावला. आपल्या निसर्गाच्या जवळ जाता आला. खरंच मंडळी कोकण म्हणजे स्वर्ग आणि ह्यो स्वर्ग आता आपणाकच जपूक होयो. तर मित्रांनो तुम्ही कधी कोकणात इलास आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी गेलात तर एक काळजी नक्की घ्या. कुठेही कचरा करू नका कारण आपलो स्वर्ग आपणाकच जपूक होयो. तर मित्रांनो मालवणी टेल्स ह्या चॅनल तुमच्या समोर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहतील. तोपर्यंत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडलो तर लाईक करा, कमेंट करा आणि हो मित्रांवांगडा शेअर पण करा. चला तर येतो गावाल्यांनो. बाय बाय, सी यू.